Now listen to the music. मेरा जुता है जापानी ये पतलून हिंदुस्तानी सर पे लाल टोपी। तुम्ही बघितलं की आपण पुन्हा एकदा एक नवीन रील्स घेऊन आलो, ट्रेंडिंग रील्स घेऊन आलो. तर मी प्रीतम कदम तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कनेक्ट विथ प्रीतम. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे, जी जास्त इंस्टाग्रामवर आता सध्या चालू आहे की मेरा जूता है जापानी. तर हा जो ट्रेंडिंग रील्स आहे हा मी बघितला, खूप जणांनी हिंदीमध्ये टाकलेली आहे यूट्यूबवर व्हिडिओ. मी विचार केला तर आपल्या पण लोकांना ही समजावी कशी बनवतात. तर ही व्हिडिओ फक्त मागे बनवण्याचं रिझन काय नव्हतं, फक्त हीच रिझन होतं की जसं की मी ट्रेंडिंग रील्सवरच हा यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. तर मी ह्याच्यात आता जो ट्रेंडिंग रील्स चालू आहे त्याच्यावर आपण ही व्हिडिओ बघितली. जसं स्टार्टिंग ओपनिंग व्हिडिओ होती तिच्यावर तुम्ही बघितलं की खूप चांगली व्हिडिओ आपण बनवलेली आहे. ही व्हिडिओ तुम्ही कशी बनवू शकता खूप इझिली, खूप कमी मिनिटामध्ये, काही जास्त वेळ लागणार नाही. एक स्वतःची एक चांगली व्हिडिओ बनवून ठेवा आणि त्याच्यानंतर हे फक्त जे एफेक्ट्स म्हणू शकतो की ॲनिमेशन्स म्हणू शकतो, जे ॲनिमेशन्स आहेत ते तुम्ही जर तुमच्या व्हिडिओवर टाकले तर तुमची व्हिडिओ आहे ना ती तशीच होईल आणि सेम टू सेम होईल आणि तुमची जी व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवर टाकले तर नक्की व्हायरल होईल. चला तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतो कमी मिनिटामध्ये की ही कशी व्हिडिओ लगेच बनवायची. तर तुम्ही बघू शकता ही जी व्हिडिओ आहे ती आपण कॅपकटमध्ये बनवतोय. कारण VNमध्ये मी बघितलं तर VNमध्ये इश्यू काय होतं की जो सॉंग्स आहे ना तो लागत नाही. VNचा इश्यूच ती आहे की ते डिफॉल्ट इश्यू आहे ते की आपण त्याला काही करू शकत नाही की त्याचे जे सॉंग्स आहेत ना ते कधी कधी प्रेझेंट होत नाही. आपल्याला व्हिडिओ प्रोजेक्ट करायचे आहे. मी समजा एखादे जसं बोललो की एका माझ्याच व्हिडिओवर मी दाखवतो तर मी ॲड केलं. आता जसं की तिथे बीट्स आहेत की जसं आपली व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ जे असतात फोटोवर ते बीट्सवरच असतात. तर आपल्याला फक्त बीट्स शोधायचे, जास्त काही वेळ नाही. ऑडिओमध्ये जा, तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून बघा. मी पुन्हा एकदा एक्स्ट्रॅक्ट करतो कारण मी काल. तर बीट्स कसे शोधायचे हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर ऑटो जनरेटवर केलं आपल्याला बीट्स जे आहेत ना ते भेटणार आहेत. एकदा बीट्स झाले की आपल्याला फक्त बघा Now listen to the music. हे जे आहेत ना बीट्स 1 2 3 हे आपल्याला डिलीट करायचे आहेत. यांचं आपल्याला हे काय हे चेंजेस काय करायची. ओके, तर हिचा मी साऊंड खाली करतो. जसं स्टार्टिंगला जो आहे ना तो जरा शेक होतो, म्हणजे जरासा हालतो. तर ह्याला तुम्ही स्प्लिट करा, एवढा स्प्लिट करा इथून. ओके, समजा तर हा जो एक आहे ज्याला आपण ॲनिमेशन्स गेलं, ॲनिमेशनमध्ये इन जो ॲनिमेशन आहे त्याच्यावर आपण सिलेक्ट करतो. इन ॲनिमेशन सिलेक्ट केल्यावर आपल्याला समजा हा बघा पहिलावाला पण जो आहे ना मी त्याला इन ॲनिमेशन्स देतो. ओके, आता डन. आणि जो हा एक आहे जसं मी ह्याला इथे देतो, इथे इन ॲनिमेशन्स, सॉरी पहिले स्प्लिट करतो नंतर याला इन ॲनिमेशन्समध्ये नेतो. इनमध्ये गेल्यावर आपल्याला हे करायचं आहे. ओके, त्यानंतर इथे जिथे बीट्स आहेत इथे एक आहे तर इथे पण तुम्ही एक ॲनिमेशनमध्ये जा, इनमध्ये जा. त्यानंतर इथे परत ऐका, इथे एक बीट्स आहे, इथे स्प्लिट करा, त्याला ॲनिमेशन्स द्या, याला ॲनिमेशन्स आपण देऊया. इनमध्ये गेलो शेक, इथे बीट्स आहे, सॉरी इथे आपला राहिला, स्प्लिट करा आणि ह्याला ॲनिमेशन्स द्या. समजा ॲनिमेशन्स इनमध्ये. ओके, बघा जसं इथे पण आहे, हे एक आहे, इथे सिलेक्ट करा, ह्याला शेक, नंतर ह्याला इन ॲनिमेशन्स इनमध्ये शेक 1. ओके, पुन्हा एकदा बघू. इथे एक आहे, इथे ॲनिमेशन्स, ॲनिमेशन्स जरासं आपण वाढवू. इथे एक आहे, इथे स्प्लिट करू परत.
Listen to the music. मेरा मेरा जूता है जापानी ये पत्तू हिंदुस्तानी सर पे लाल टोपी ऊंची फिरती दिल है इथे देऊ शकता. ऊंची फिरती दिल है Listen to the music. मेरा मेरा जूता है जापानी ये पत्तू हिंदुस्तानी सर पे लाल टोपी ऊंची फिरती दिल है हिंदुस्तानी. अशा प्रकारे आपली जी व्हिडिओ आहे ना ट्रेंडिंग रील्सची ती खूप कमी मिनिटामध्ये झाली. तुम्ही पण अशा ज्या रील्स आहेत ना त्यात बनवू शकता. कारण काय होतं की ह्या जे रील्स आहेत त्या खूप कमी मिनिटाच्या आहेत, त्यामुळे त्याला काही वेळ जास्त जात नाही. आणि मी माझ्यावरच दाखवलं, कारण मला कॉपीराईट लागतं यूट्यूबवर टाकताना, त्यामुळे मी माझ्या व्हिडिओवरच तुम्हाला दाखवलं. तुम्ही एक चांगली व्हिडिओ तुमची रेकॉर्ड करा जिथे तुम्ही चालताय स्टार्टिंगला, आणि त्याच्यावरती तुम्ही काही चेंजेस करू शकता, एडिटिंग करू शकता, आणि नंतर मग त्याला फक्त काही इफेक्ट्स लावा, ॲनिमेशन्स लावा. त्यामुळे तुमची जी व्हिडिओ आहे ना ती खूप भारी वाटेल. त्यानंतर तुम्ही जर ती इंस्टाग्रामवर त्याच रील्सवर टाकली तर तुमची जी व्हिडिओ आहे ती नक्की वरती व्हायरल होईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला जे बेल बटन आहे त्याच्यावर पण क्लिक करा, म्हणजे सगळ्यांच्या अगोदर जे नोटिफिकेशन्स आहेत त्यात तुम्हाला मिळतील. तर आपण अशाच नवीन गोष्टी ट्रेंडिंग रील्स हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या.